काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले। आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे। आंदोलक विद्यार्थ्यांची भेट घेऊन प्रश्न सोडवण्याची विनंती सुद्धा राहुल गांधी यांनी या पत्रात केली आहे। वसतिगृह दुरावस्थेसह वैद्यकीय तपासण्यांवर सुद्धा राहुल गांधींनी आक्षेप नोंदवलाय। लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले। या पत्रामध्ये त्यांनी आंदोलक आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे लक्ष पुरवावं असं म्हटलेलं आहे। त्याचबरोबर आंदोलक विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न सोडवा अशी विनंतीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे। वसतिगृहांची दुरवस्था, शिक्षणातील अडथळे तसंच मुलींची कथित अवमानकारक वैद्यकीय तपासणी यावर सुद्धा त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे। पुण्यातील छात्रों की गूंज या कार्यक्रमामध्ये एका आदिवासी विद्यार्थिनीनं आपली व्यथा राहुल गांधींसमोर मांडली होती। तसंच मागण्यांसाठी पाठपुरावा करा अशी विनंती सुद्धा केली होती आणि त्यानंतर आता राहुल गांधी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले।